नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे टेक्निकल ए. एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आणि हा वाला जो व्हिडिओ आहे अगदी सोपा आहे आणि मी स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगितली आहे की असा व्हिडिओ तुम्ही कसा बनवाल, ते बी मराठी भाषेत. ठीक आहे. आणि व्हिडिओ आवडला तरच या व्हिडिओला लाईक करा, नसता डिसलाईक बटन यूट्यूबने दिलेच आहे, त्याचा पण वापर करा. आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायच्या लायकीचं आहे की नाही आधी ते चेक करा. मग असेल तर तरच सबस्क्राईब करा, नसता आणि तर सबस्क्राईब आपल्या चॅनलला करून नका. ठीक आहे. असं करायचं म्हणून करू नका. आपले तुम्ही व्हिडिओ पाहत असेल तरच करा. ठीक आहे. तर जाऊया डायरेक्ट काइनमास्टर ॲपमध्ये. तर काइनमास्टरमध्ये आल्याच्यानंतर प्लसवर करायचं आहे. एका तुमच्या बाजूला एक उजव्या हाताच्या साईडला एक बाय एकचा हा ऑप्शन दिसत आहे. या ऑप्शनला इथे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट झाल्यानंतर इथे सेटिंगचं ऑप्शन तुम्हाला दिसत असेल. या सेटिंगच्या ऑप्शनला इथं क्लिक करायचं आहे. खाली एडिटिंग नाव दिसते तिथं क्लिक करायचं आहे. डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ फोटो क्लिप इथं तुम्हाला याला 2वर ठेवायचं आहे. 2वर ठेवल्याच्या नंतर याला राईट करायचं आहे. मग काय करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे. मीडियावर जसंही काय क्लिक केल्यावर जे काय तुम्हाला मग तुमच्या फोटो घ्यायचे आहेत त्यावाला फोटो इथं ॲड करून घ्यायचे आहेत. मला हे वाले फोटो घ्यायचे आहेत म्हणून या फोटोला मी ते ॲड करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे फोटो स्क्रीनवर बसलेले नाहीत. मग काय करायचं आहे, प्रत्येक फोटोला इथे क्लिक करायचं आहे. तुम्हाला कैची दिसत असेल, कैची साईडला 2 डब्बे दिसत असेल, इथं क्लिक करायचं आहे. आणि या चांगल्या प्रकारे पूर्णपणे असं स्क्रीनवर बसवायचं आहे. आणि तुम्हाला इजिकल टू साईनचं ऑप्शन दिसत असेल तिथं क्लिक करून राईट करायचं आहे. मग यावाल्याचं इमेजला पण सुद्धा असंच याला चांगल्या प्रकारे असं मोठं करायचं आहे आणि इजिकल टू साईनला क्लिक करून राईट करायचं आहे. ठीक आहे. तर मी कशा प्रकारे करत आहो तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. तुम्ही पण तुमच्या फोटोला अशा प्रकारे करा. याने का होईल, सगळं स्क्रीनवर आपला फोटो दिसेल. कायच्यावर बी व्हॉट्सअप स्टेटस, कायच्यावर बघा किती खतरनाक दिसत आहे. तर ठीक आहे, आपलं झालेलं आहे ऑलमोस्ट सगळ्याला. झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, एकदम चालूवर येऊन जायचं आहे. आणि आता प्रत्येक फोटोला क्लिक केलं आहे. जसंही आपण काय क्लिक कराल तुमच्या उजव्या साईडला एक क्लिकग्राफी नावाचं ऑप्शन दिसते, त्याच्यामध्ये जायचं आहे. तुम्हाला एक ग्राफिक डाउनलोड करावं लागेल. त्या ग्राफिकचं नाव आहे इथं तुम्हाला दिसत असेल, मी बघत आहो. हे ओव्हरऑल ॲनिमेशन 3 हे जे ग्राफिक्स आहेत तुमच्या मोबाईलचं नेट ऑन करून खाली जाऊन गेट मोरच्या ऑप्शनमध्ये डाउनलोड करा. आणि इथं याला 1 नंबरची ग्राफिक द्यायची आहे. पुन्हा इथे दुसऱ्या फोटोला क्लिक करायचं आहे. डबल क्लिक ग्राफिकला जायचं आहे. ओव्हरऑल ॲनिमेशन नंबर 3वर जायचं आहे आणि याला 2 नंबरची ॲनिमेशन द्यायची आहे. पुन्हा तिसऱ्या फोटोला क्लिक करायचं आहे. डबल ते ओव्हरऑल ॲनिमेशन 3वर जायचं आहे. याला 3 नंबरची एक ॲनिमेशन द्यायची आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी ॲनिमेशन देत आहो. तुम्ही पण तुमच्या फोटोला अशा प्रकारे ॲनिमेशन द्यायची आहे. ठीक आहे. मी कशी देत आहो तुम्ही बघा. तर इथे मी सगळ्याला दिलेली आहे. आता काय करायचं आहे, एकदम चालूवरती येऊन जायचं आहे. लेअरवरती क्लिक करायचं आहे. मीडियावरती क्लिक करायचं आहे. आणि डाउनलोडमध्ये जाऊन एक जो इफेक्ट आहे थांबा, हे मला जो इफेक्ट आहे याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. कधी साईडला डब्बा दिसत आहे तिथं क्लिक करायचं आहे. फिट स्क्रीन करायचं आहे. बॅक यायचं आहे. आणि त्या डब्याच्या साईडला साऊंडचं एक ऑप्शन दिसत असेल तुम्हाला, ते साऊंडच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्याच्या साऊंडला इथं म्यूट करायचं आहे. नंतर बॅक येऊन जायचं आहे. आणि एकदम खाली तुम्हाला ब्लेंडिंगचं ऑप्शन दिसते तिथं क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंगला इथे स्क्रीनमध्ये करायचं आहे. स्क्रीनमध्ये झाल्याच्या नंतर राईट करायचं आहे. ठीक आहे. असं काय झाल्याच्या नंतर असा आपला व्हिडिओ झालेला आहे. आता फक्त आहे बारी आपल्या गाण्याची. गाणं लावण्यासाठी ऑडिओमध्ये जायचं आहे. आणि ज्या का फोल्डरमध्ये तुमच्यावाला गाणे असेल ते वाला गाणं इथं लावायचं आहे. मी हे वाला गाणं लावतो. तर गाणे लावलेले आहे. थोडंसं आपण व्हिडिओ प्ले करून बघूया. पूर्ण गाणं काय ऐकू शकत नाही कारण कॉपीराईट क्लेम असतात. पण आपला जे व्हिडिओ आहे एकदम कडक झालेला आहे, त्याच्यात काय विषय नाही. व्हिडिओ आवडला तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर सुद्धा नवीन असेल चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर डेली मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि अनदर टेक्नॉलॉजी मराठीतून व्हिडिओ येत असतात. तर चला भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.